किंवा उत्सव साजरा केला जातो। सोमवारी शिवामोठ, मंगळवारी मंगळागौ, बुधवारी बृहस्पती पूजन, गुरुवारी दत्तपूजन, शुक्रवारी जीवती पूजन, शनिवारी हनुमान पूजन, तर रविवारी सूर्यपूजन। त्याशिवाय राखी पौर्णिमा, कृष्ण जन्माष्टमी हे सण तर आलेच। या सण उत्सवावर कळस चढवणारा असा हा उत्सव म्हणजे आज गोपाळकाला। जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा केला जातो। वृंदावनात श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यासह गायी गुरं चरताना सर्वांनी आणलेल्या शिदोरीचा काला करून खात असे, म्हणून या सणाला गोपाळकाला असे म्हटले जाते। त्याशिवाय आपला बालकृष्ण दही, दूध, तूप, लोणी खाण्यासाठी आपल्या सर्व मित्रांना एकत्र करून दोन शब्द सांगता की अश्वमेध ही नवी आम्ही संस्था सुरू केल्या। आयज आमचो पहिलो कार्यक्रम आणि ह्या संस्थेचो हेतू असा की नवीन जे कलाकार आसा तांकां प्लॅटफॉर्म दिवपाक आणि गोंयच्या लोकांक बरे दर्जाचे कार्यक्रम दिवपाचो आमचो प्रयत्न आसतलो। तर रवींद्र भवनाक हांव देव बरो करूं म्हणटा, कारण तांच्यांनी आमकां आमचो हो पहिलो कार्यक्रम मेळून करपाक संदी दिली, म्हणून तुमचे सगळ्यांचे आभार मानता। तसेच विजयजी, तुम्ही मुंबईहून खास आमच्यासाठी इथे आला त्यासाठी आभार। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण हे गौरण राधा राधे कृष्ण राधे कृष्ण। माझे राणी माझे मोगा तुझे डोळ्यात तो दिलता बादलों के साथ मिलकर परमेश्वराशी बोलतोय की बादलों के साथ मिलकर अब कोई साजिश न कर। बादलों के साथ मिलकर